सिच्युएशन मुळे अटेंड करता येत नाही त्यांना. आवाज ऐकू येतोय आणि स्क्रीन दिसते का? हॅलो. हो सर. ओके. तर सो फर्स्ट ऑफ ऑल ऑफ यू वेलकम टू द सेकंड सेमिस्टर. ठीक आहे. तुमच्या सगळ्यांचं सेकंड सेमिस्टरला स्वागत. यू हॅव कम्प्लिटेड फर्स्ट सेमिस्टर. ओके. अँड नाव यू आर इन अ सेकंड सेमिस्टर. आता तुम्ही सेकंड सेमिस्टर्स मध्ये गेलेला आहात आणि इन दिस सेकंड सेमिस्टर देर इज ओनली वन कोर्स ऑफ ॲग्रोनॉमी. ॲग्रोनॉमीचा एकच कोर्स आहे. त्या कोर्सचा नाव आहे AGRO-123. कोर्स नेम आहे फंडामेंटल ऑफ ॲग्रोनॉमी सेकंड. ह्या कोर्सचं नेम आहे फंडामेंटल ऑफ ॲग्रोनॉमी सेकंड. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. तर फर्स्ट सेमिस्टरला तुमचे दोन कोर्सेस होते, फंडामेंटल ऑफ ॲग्रोनॉमी फर्स्ट आणि मेट्रिओलॉजी. तर दोन्ही संपलेले आहेत आणि ह्या सेमिस्टरला फक्त तुम्हाला एकच कोर्स आहे AGRO-123 फंडामेंटल ऑफ ॲग्रोनॉमी सेकंड. आता जरी याचं नाव फंडामेंटल ऑफ ॲग्रोनॉमी सेकंड असलं, दिस कोर्स इज कम्प्लिटली डिपेंडिंग अपॉन इरिगेशन. ओके. हा जो कोर्स आहे हा 100% सर्वच्या सर्व हा इरिगेशनवर डिपेंड आहे आणि टोटल ह्याच्यामध्ये तुम्ही सगळं इरिगेशनच्या संदर्भामध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल. सो लेट्स स्टार्ट विथ द सिलेबस, टीचिंग सिलेबस और थियरी सिलेबस. So definition of irrigation and water management, its objective and role of water in plant. This is our first lecture. Irrigation ची definition, water management, त्याचे objectives आणि role of water हे आज मी पहिले लेक्चर घेणार आहे. त्याच्यावर डिटेल मध्ये आता तुम्हाला मी लेक्चर घेताना शिकवेन. वॉटर रिसोर्सेस ऑफ इंडिया आणि महाराष्ट्राचे आणि इंडियाचे जे वॉटर रिसोर्सेस आहेत, म्हणजे नद्या, नाले, धरणं किती आहेत, कुठं कुठं आहेत, कुठनं किती प्रमाणामध्ये इरिगेशन होतं, इंडियाचं ऍव्हरेज इरिगेशन किती, महाराष्ट्राचं ऍव्हरेज इरिगेशन किती, डेव्हलपमेंट किती, पहिलं धरण कोणतं बांधलं, ओके, लार्जेस्ट डॅम कुठला आहे. ओके. सो दिस रिलेटेड विथ दिस इन्फॉर्मेशन यू विल लर्न इन लेक्चर नंबर सेकंड. त्याचं वेटेज आहे 6%. नंतर लेक्चर नंबर 3 आणि 4 सॉइल वॉटर प्लांट रिलेशनशिप, ज्याला सॉइल वॉटर मुवमेंट ऑफ सॉइल वॉटर, त्याच्यामध्ये सॉइल वॉटर प्लांट रिलेशनशिप ज्याला सॅप म्हणलं जातं, सॉइल प्लांट ऍटमॉस्फेरिक कॉन्टिनम. त्याच्यानंतर इन्फिल्ट्रेशन, परकॉलेशन, परमेबिलिटी आणि सीपेज म्हणजे काय. दिस इज द मुवमेंट ऑफ वॉटर इन टू द सॉइल. ओके. या वेगवेगळ्या प्रकारच्या मुवमेंट आहेत वॉटरच्या सॉइल मधल्या, त्या शिकवेन. देन हायड्रोस्कोपिक वॉटर, कॅपिलरी वॉटर आणि ग्रॅव्हिटेशनल वॉटर, ह्या वॉटरचे प्रकार आहेत सॉइल मधले, ते तुम्हाला शिकवलं जाईल. इट इज अ समवॉट bigger chapter, so it will having a weightage of 20%. Okay. So it is lecture number 3 and 4. Now we will see lecture number 5, that is volume mass relationship, relation of soil, water and factor affecting it. Okay. तर व्हॉल्यूम मास रिलेशनशिप हा जो टॉपिक आहे हा आपण त्यामध्ये पाहणार आहे. बल्क डेन्सिटी, पार्टिकल डेन्सिटी, ट्रू बल्क डेन्सिटी, ट्रू पार्टिकल डेन्सिटी. ओके. त्याच्यानंतर ह्याचं पोरॉसिटी, विवर्ड रेशो, त्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये सगळे जे मुद्दे, जे पॉइंट आहेत, यू विल लर्न इन दिस टॉपिक लेक्चर नंबर 5. त्याचं वेटेज आहे 6. देन लेक्चर नंबर 6 क्लासिफिकेशन ऑफ सॉइल वॉटर, सॉइल मॉइश्चर कॉन्स्टंट, सॉइल मॉइश्चर कॅरेक्टरिस्टिक कर्व. ह्याच्यामध्ये तुमचं सॉइल वॉटर क्लासिफिकेशन, अवेलेबल, अनअवेलेबल वॉटर, इझिली अवेलेबल वॉटर हे तुम्हाला शिकवलं जाईल. कॅपिलरी, ग्रॅव्हिटेशनल आणि हायड्रोस्कोपिक वॉटर हे पण तुम्हाला सांगितलं जाईल काय असतं, कसं असतं. आणि कॉन्स्टंट ऑफ सॉइल मॉइश्चर, तर सॉइल मॉइश्चर कॉन्स्टंट मध्ये परमनंट विल्टिंग पॉइंट, टेम्पररी विल्टिंग पॉइंट, अल्टिमेट विल्टिंग पॉइंट. ओके. त्याच्यानंतर एअर ड्राय वेट, ओव्हर ड्राय वेट, त्याच्यानंतर हायड्रोस्कोपिक कोइफिशियंट. ओके. अशा रीतीनं याच्यामध्ये सगळे सॉइल मॉइश्चर कॉन्स्टंट त्याचे पॉइंट्स असतील. लेक्चर नंबर 7 वॉटर ऍब्सॉर्प्शन, फॅक्टर अफेक्टिंग ऍब्सॉर्प्शन. ओके. रूटिंग कॅरेक्टरिस्टिक्स, मॉइश्चर एक्सट्रॅक्शन पॅटर्न, ज्याला सॅप म्हणलं जातं. तर झाडाची मुळं पाणी कसं ऍब्सॉर्ब करतात, हाऊ वॉटर इज ऍब्सॉर्ब्ड बाय द प्लांट रूट बाय ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन अँड पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन अँड द मुवमेंट ऑफ वॉटर इन टू द प्लांट. प्लांट मध्ये पाण्याची मुवमेंट कशी होते, कुठल्या मेकॅनिझमच्या थ्रू होते. ओके. ते तुम्हाला यामध्ये पाहायला मिळेल. आणि विच फॅक्टर्स आर अफेक्टिंग ऑन द ऍब्सॉर्प्शन, आणि झाडाच्या ऍब्सॉर्प्शनवर कोणते घटक किंवा कोणते बाब किंवा कोणते मुद्दे अफेक्ट करतात. ओके. सो आणि सॉइल मॉइश्चर एक्सट्रॅक्शन पॅटर्न. आता सॉइल मॉइश्चर एक्सट्रॅक्शन पॅटर्न मध्ये झाडाची मुळं फ्रॉम विच डेप्थ दे आर ऍब्सॉर्बिंग मॉइश्चर, झाडाची मुळं कोणत्या कोणत्या डेप्थ वरनं मॉइश्चर ऍब्सॉर्ब करतात. ओके.
म्हणजे 30% किती, 20% किती, 10% किती. सो यू विल लर्न इन दिस टॉपिक. सो इट विल हॅव्हिंग अ वेटेज ऑफ 6%. हे 6% वेटेज आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे लेक्चर नंबर 8 आणि 9. वॉटर रिक्वायरमेंट, इरिगेशन रिक्वायरमेंट. ओके, याच्यामध्ये झाडाच्या पाण्याची गरज. ओके, इरिगेशन रिक्वायरमेंट, वॉटर रिक्वायरमेंट. ओके, ते तुम्ही बघणार आहात. ओके, एकच मिनिट. ओके, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. त्याच्यानंतर वॉटर रिक्वायरमेंट, इरिगेशन रिक्वायरमेंट, ग्रॉस इरिगेशन रिक्वायरमेंट आणि नेट इरिगेशन रिक्वायरमेंट. तर पाण्याची गरज कशी असते, कशी कॅल्क्युलेट करतात, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी पकडलं जातं का नाही जातं. इरिगेशन इंटरव्हल्स म्हणजे दोन पहिले इरिगेशन आणि दुसऱ्या इरिगेशन मध्ये किती गॅप असतो, कसा असतोय. मेथड्स ऑफ एस्टिमेशन ऑफ वॉटर रिक्वायरमेंट, वॉटर रिक्वायरमेंट कशी कॅल्क्युलेट करायची आणि त्याचे कोणते फॅक्टर्स वॉटर रिक्वायरमेंटवर अफेक्ट करतात. हा जो पॉइंट आहे यू विल लर्न इन दिस टॉपिक. या टॉपिक मध्ये ते गोष्टी शिकचाल. त्याच्यानंतर 10वा पॉइंट आहे वॉटर रिक्वायरमेंट ऑफ डिफरंट ऍग्रोनॉमिकल क्रॉप. जे वेगवेगळे ऍग्रोनॉमिकल क्रॉप आहेत त्याची वॉटर रिक्वायरमेंट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते आणि किती असते आणि कोणत्या क्रॉपला जास्त इरिगेशन लागतं, कोणत्याला कमी लागतं. ह्याचं जे वेटेज आहे ते 6% आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे लेक्चर नंबर 11 अँड 12. इव्हॅपोरेशन, ट्रान्सपिरेशन, evapotranspiration potential. Okay, effective rainfall, consumptive use of water and factor affecting it. आता in meteorology you will learn about evaporation and transpiration. Okay, evaporation म्हणजे काय आणि transpiration म्हणजे काय, you have already learned in meteorology. ठीक आहे. आणि इफेक्टिव्ह रेनफॉल म्हणजे काय, तर इट इज द टोटल क्वांटिटी ऑफ वॉटर. ओके, इट इज द क्वांटिटी ऑफ वॉटर फ्रॉम द टोटल क्वांटिटी ऑफ वॉटर विच इज डायरेक्टली युटिलाइज्ड बाय द प्लांट. ओके, विदाउट पंपिंग. पडलेल्या पावसाच्या पाण्यापैकी किती पाणी झाड डायरेक्टली ऍब्सॉर्ब करतं स्वतःच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी, त्याला म्हणलं जातं इफेक्टिव्ह रेनफॉल. सांगेन डिटेल त्यावेळेस. कन्झम्प्टिव्ह यूज म्हणजे काय, इट इज द क्वांटिटी ऑफ वॉटर that is directly useful for plant growth and development is known as consumptive use. Okay, ठीक आहे.
ओके, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. ठीक आहे. सो इव्हॅपोरेशन, ट्रान्सपिरेशन, इव्हॅपोट्रान्सपिरेशन. ओके. त्यानंतर याच्यामध्ये कन्झम्पटिव्ह तुम्हाला सांगितलं, इट इज द क्वांटिटी ऑफ वॉटर डायरेक्टली युज्ड बाय द प्लांट फॉर देअर ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी. म्हणजे व्हॉट एव्हर द अमाऊंट ऑफ वॉटर ऍब्सॉर्ब बाय द प्लांट from that 99% of water get evaporated and transpirated from the soil as well as from the plant, and only 1% of water is utilized for the metabolic activities, means respiration or photosynthesis. Okay, ठीक आहे. तर okay, so water use efficiency, irrigation efficiency and factor affecting it. Okay, तर this is lecture number 13. Water use efficiency, irrigation efficiency and factor affecting it. आता water use efficiency म्हणजे काय असतंय? Whatever the total quantity of water that you have applied, okay, जी तुम्ही quantity of water apply करता, from that water, how much water is directly utilized by the plant for their growth and development. It is known as water use efficiency. Suppose we are giving 100 liters of water to the field, but 100 to 100 liters of water is not directly available for the plant. Okay, because some water is lost by evaporation, some water is lost by percolation, some water is lost by pipeline leakage or infiltration. जर शेतामध्ये जेवढं पाणी दिलं जातं त्यापैकी काही पाणी जमिनीमध्ये मुरतं, काही पाण्याचं इव्हॅपोरेशन होतं, काही पाण्याचं पाईपलाईन मध्ये लिकेज होतं. सो 100% वॉटर इज नॉट अवेलेबल फॉर द प्लांट फॉर देअर ऍब्सॉर्प्शन और फॉर देअर ग्रोथ. इट इज नोन एज वॉटर यूज इफिशियन्सी. ओके, तर त्याला काय म्हणलं जातं? वॉटर यूज इफिशियन्सी और इरिगेशन इफिशियन्सी अँड फॅक्टर अफेक्टिंग इट. ठीक आहे. तर व्हॉट इज मीन बाय इरिगेशन इफिशियन्सी आणि ते कोणते कोणते घटक त्याच्यावर इफेक्ट करतात, हा जो पॉइंट आहे यू विल लर्न इन दिस टॉपिक. त्यानंतर लेक्चर नंबर 14. लेक्चर नंबर 14 मध्ये काय आहे? क्रायटेरिया फॉर शेड्युलिंग ऑफ इरिगेशन. ओके, तर हा जो आहे क्रायटेरिया फॉर शेड्युलिंग ऑफ इरिगेशन, त्याच्यामध्ये हाऊ वॉटर इज शेड्युल्ड, पाणी कसं द्यायचं, कधी द्यायचं आणि किती द्यायचं. इट इज यू विल लर्न इन दिस थिंग ह्या लेक्चर मध्ये. वेन टू इरिगेट, हाऊ टू इरिगेट अँड हाऊ मच टू इरिगेट, दीज पॉइंट्स यू विल लर्न इन दिस मेथड. या मेथड मध्ये तुम्ही शिकचाला आणि त्याला जोडून मेथड्स ऑफ इरिगेशनचा आहेत. त्या मेथड्स ऑफ इरिगेशन मध्ये त्याचे ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेजेस आहेत. त्या मेथडचे ऍडव्हान्टेजेस आहेत म्हणजे वेगवेगळ्या ज्या मेथड्स ऑफ इरिगेशन आहेत, सारा मेथड, रिजेस्परो मेथड, स्प्रिंकलर मेथड, ड्रिप इरिगेशन मेथड, ज्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत, फ्रॉम दॅट मेथड वी आर गिव्हिंग इरिगेशन और आपण जे पाणी पाचतो शेताला त्याला म्हणलं जातं मेथड्स ऑफ इरिगेशन. त्यानंतर लेक्चर नंबर 15 वॉटर क्वालिटी पॅरामीटर्स. आता वॉटर क्वालिटी पॅरामीटर्स म्हणजे काय? यू हॅव टू टेस्ट द वॉटर. इट इज बेटर फॉर इरिगेशन. ओके, येस ऑर नो. त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट करायचं असते पाणी की ते पाणी शेतात येण्यायोग्य आहे का नाही. मेनी टाइम व्हॉट हॅपन, देयर आर सम इम्प्युरिटीज, ओके, लाईक कॅल्शियम, मॅग्नेशियम, कार्बोनेट, बायकार्बोनेट. These impurities are present in the water, so this water is not suitable for the plant, okay, or for the soil. ठीक आहे. So this impure or poor quality of water, if you are giving this water frequently to the field, then the soil get affected as well as plant growth is also stunted and affected. This is known as quality of water quality parameter. And in lecture number 16, crop water management techniques in problematic area. So how you can manage the crop in how you can manage the crop in problematic areas or problematic soil, and how it can be managed. This thing you can learn in lecture number 16. 16 lecture मध्ये तुम्ही या गोष्टी शिकणार आहात. एकच मिनिट थांबा, जरा होल्डवर थांबा.
ओके सर, अशा रीतीनं आपले टोटल देर आर 16 लेक्चर्स. ओके, आणि प्रत्येकाचे वेटेज मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ठीक आहे. ओके, आवाज क्लिअर ऐकू येतोय ना? आवाज क्लिअर ऐकू येतोय का? येस सर. ओके, ठीक आहे. सो टुडे वी विल स्टार्ट फ्रॉम लेक्चर नंबर 1, definition of irrigation, water management, its objectives and role of water in plant. Okay, directly we will start the lecture number 1. Lecture number 1 मी directly start करतोय. Okay, definition of irrigation, water management, its objective and role of water in plant. Okay, in this slide you will see the two photographs. याच्यामध्ये दोन photographs दिसत आहेत तुम्हाला. In the first photograph you will see the water is given by ridges and furrows मेथड ऑफ इरिगेशन. पहिल्यामध्ये पाईप मधनं पाणी बाहेर पडतंय आणि रिजेस आणि फोरोज मेथड ऑफ इरिगेशन मधनं पाणी दिलं जातं. तर ह्याला काय म्हणलं जातं? सरफेस मेथड ऑफ इरिगेशन. ओके, आणि सेकंड इमेज जी आहे त्या सेकंड इमेज मध्ये यू विल सी अ स्प्रिंकलर्स. ओके, सेकंड इमेज मध्ये तुम्हाला स्प्रिंकलर दिसत आहेत. सो दिस स्प्रिंकलर विल इरिगेट द एंटायर फील्ड. सो स्प्रिंकलर इरिगेशन मीन्स इट इज नथिंग बट इट इज लाईक अ रेनफॉल. जसा पाऊस पडतो तशा पद्धतीनंच हे पावसासारखं पाणी पडतं, त्याला म्हणतो आपण स्प्रिंकलर मेथड ऑफ इरिगेशन. दीज इमेजेस आर रिप्रेझेंटेटिव्ह वन. ह्या फक्त इमेजेस मी फक्त एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून टाकलेले आहेत. ओके, देर आर नंबर ऑफ इरिगेशन मेथड्स. इरिगेशन मेथड्स भरपूर आहेत, फक्त यातल्या दोन तुम्हाला सुरुवातीला एक कन्सेप्ट कळावी म्हणून जस्ट टाकलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर इंट्रोडक्शन. ठीक आहे. आता सस्टेनेबल डेव्हलपमेंट अँड एफिशियंट मॅनेजमेंट ऑफ वॉटर इज इन्क्रीजिंगली कॉम्प्लेक्स चॅलेंज इन इंडिया. So increasing the population, growth, urbanization and industrialization combined with the need of raising agricultural production generates a competing claim for water. आता basically काय होतं in India, okay, because we are a developing nation, so whatever the water resources available with us, आपल्याकडे जेवढं पाणी शिल्लक आहे, from that water we have to फर्स्ट सप्लाय ड्रिंकिंग वॉटर टू द ह्युमन बिंग्स. सगळ्यात पहिल्यांदा जे नदी आणि धरणामधलं पाणी असतं त्याचा फर्स्ट प्रेफरन्स असतो लोकांना प्यायला पाणी सप्लाय करणे. सेकंड प्रेफरन्स जातो अर्बनायझेशन किंवा इंडस्ट्रियलायझेशन मध्ये. इंडस्ट्रियलायझेशन किंवा अर्बनायझेशन मध्ये काय, ज्या इंडस्ट्रीज असतात त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी लागतं, तर त्यांना पण सप्लाय केला जातो कारण की त्यातनंच इकॉनॉमी जनरेट होणार आहे. त्याच्यानंतर थर्ड प्रेफरन्सेस मध्ये जो येतो तो येतो ऍग्रिकल्चरल क्रॉप्स. जे आपले ऍग्रिकल्चरल क्रॉप्स आहेत त्या ऍग्रिकल्चरच्या क्रॉपच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी जे पाणी लागतं तो येतो आपला थर्ड वन प्रेफरन्सेस. ओके, सो लाईक दिस वे वी हॅव टू provide a water or supply the water, whatever the water available with us in these three different sections. ओके, तर पहिल्यांदा आपण पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवतो, नंतर इंडस्ट्रीला पाणी सप्लाय केलं जातं आणि नंतर राहिलेलं पाणी ऍग्रिकल्चरला किंवा क्रॉपच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटला दिलं जातं. ओके, थ्रू कॅनलच्या मार्फत. ओके, देअर इज अ ग्रोईंग ऑफ perception of a sense of an impending the water crisis in the country. Some manifestation of these crisis are. आता काय व्हायला लागलेलं आहे की आपल्या देशामध्ये एकतर बिकॉज ऑफ दिस हेवी पॉप्युलेशन लोड 140 करोड, ओके, और मोर दॅन दॅट 140 कोटी पेक्षा पॉप्युलेशन जास्त आहे आणि एवढ्या ह्यूज पॉप्युलेशनला प्यायला पाणी पोहोचवणे नुसतं नॉट ओनली फॉर ड्रिंकिंग पर्पज, फक्त माणसाला प्यायलाच पाणी लागतं अशातला भाग नाहीये. कपडे धुणे, भांडी घासणे किंवा आंघोळ, टॉयलेट, बाथरूम बऱ्याच ठिकाणी पाणी लागतं. ऑन एन ऍव्हरेजली एका माणसाला मिनिमम 20 to 30 लिटर पाणी लागतं पर डे. ओके, त्याच्यामुळं देअर इज व्हेरी हार्ड in any city which receives 24 hour supply of drinking water. Besides, in any rural habitation there are the pockets where arsenic, nitrate and fluoride concentration in a drinking water are poisoning a serious health hazard. म्हणजे आता बऱ्याच वेळा असं होतंय की बऱ्याच शहरांना 24 तास पाणी पुरवठा असं म्हणलं जातं, पण ऍक्च्युअली तेवढ्या वेळ देणं प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये पण आपल्या शहरांना जे दिलं गेलेलं पाणी आहे, व्हॉट एव्हर द वॉटर अवेलेबल विथ अस, दे आर मोस्टली कॉन्टामिनेटेड. मेनी टाइम वी आर हॅव्हिंग व्हेरी निग्लिजिबल ॲटिट्यूड towards the our rivers. Okay, most of our drainage water is directly supplied into the river and river water get contaminated. No doubt we are making a filter or filtration plants are there to make
मेक अ वॉटर सेफ फॉर द ह्युमन बिंग्स. मान्य आहे की वॉटर जे आहे ते फिल्टर करून प्यायला दिलं जातं, पण दुर्दैवानं असं होतं की आपले नदी नाले किंवा आपल्या घरातलं जे ड्रेनेज वॉटर आहे ते कुठलीही प्रक्रिया न करता डायरेक्ट नदीमध्ये सोडलं जातं. ओके, ओढ्यामध्ये आणि नदीमध्ये. त्यामुळे आपलं जे ड्रिंकिंग वॉटर आहे किंवा ऍग्रिकल्चरल वॉटर आहे ते सगळं कॉन्टॅमिनेट होतंय आणि इट विल हॅव्हिंग अ हायर डोसेस ऑफ these metals or chemicals. हे जे आर्सेनिक, नायट्रेट, फ्लोराईड आहेत त्याचं कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त वाढते. हा एक मेजर इश्यू आहे. इन्क्रीजिंग द कॉस्ट ऑफ डेव्हलपिंग न्यू वॉटर रिसोर्सेस, मेनी मेजर अँड मीडियम इरिगेशन प्रोजेक्ट seems to remain under execution forever as they slip from one plan to another with escalating the cost and the time overruns. आता मोस्ट ऑफ द टाइम काय होतंय, वी आर डिझायनिंग सपोज वन डॅम, सपोज इट्स कॉस्ट इज 5,000 करोड. ओके, सपोज एखादा धरण बांधायचं आहे आपल्याला, त्याची किंमत एक 5,000 करोड आहे फॉर एक्झाम्पल. त्याच्या वेळेस ऍट दॅट टाइम वी हॅव टू डन अ लँड ऍक्विजिशन. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा लँड ऍक्विजिशन करावं लागतं. जिथं धरण बांधणार आहात ते धरण बांधल्यामुळे जे पाणी साठणार आहे तिथं 1-2 गावं त्या पाण्याखाली येणार. त्या धरण बांधल्यामुळे, पाणी साठल्यामुळे त्या गावांना पुनर्वसन करावं लागतं, दुसरी त्यांना जागा द्यावी लागते. त्या लोकांची शेती जाणार, त्यांची झाडं झुडपं पिकं घरदार सगळं जाणार. मग त्याच्या किमती कॅल्क्युलेट करायच्या, त्यांना तिथनं उचलायचं आणि दुसऱ्या जागेवर नेऊन शिफ्ट करायचं, तिथे त्यांना घर बांधायचं, गाव बांधून द्यायचं, ग्रामपंचायती, शाळा बिळा, रस्ते बिस्ते, लाईट सगळ्या सोयी करायच्या. त्याच्यामध्ये इट इज अ टाइम कन्झ्युमिंग अँड व्हेरी टेडियस टास्क. ही खूप टाइम कन्झ्युमिंग आणि वेळखाऊ आणि एक टीडीएस टास्क आहे. आलं लक्षामध्ये? सो ह्याच्यामध्ये हे टाइम कन्झ्युमिंग आणि टीडीएस टास्क असल्यामुळं ह्याच्यामध्ये हा खूप वेळ जातो. ओके, त्यानंतर कोर्ट केसेस, बाकीचे प्रॉब्लेम क्रिएट होतात. आणि काय होतं, जोपर्यंत लँड ऍक्विजिशन होत नाही तोपर्यंत धरण बांधता येत नाही. लँड ऍक्विजिशन झालं आणि पुनर्वसन व्हायला लागलं की मग धरण बांधलं जातं. धरण बांधताना फंड, देअर आर मेनी प्रॉब्लेम्स इन फंड्स अवेलेबिलिटी. फंड्स अवेलेबिलिटी मध्ये सुद्धा बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. ओके, बऱ्याच वेळा फंड्स आर नॉट अवेलेबल. मोठ्या प्रमाणामध्ये फंड जे आहेत ते अवेलेबल होत नाहीत. समजा 5,000 कोटीचं धरण आहे तर पहिल्यांदा एक 500 कोटी दिले, काम चालू झालं, पुन्हा काम बंद पडतं फंड्सच्या लॅकिंगमुळे, पुन्हा 6 महिने वर्षानंतर पुन्हा 500-600 कोटी दिले जातात, पुन्हा काम बंद पडतं. सो दोज डॅम शुड बी कन्स्ट्रक्टेड विदिन 1 year. It will take, those dam which is constructed within 2 or 3 years. Okay, project. It will be take 10 years, 20 years. Okay, and goes on. जो धरणाचं काम 5 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये बांधून कंप्लीट करायचं असते, ज्याची किंमत असते 5,000 कोटी, त्याची पुन्हा 10-10 वर्ष, 12-12 वर्ष प्रोजेक्ट कंप्लीटच होत नाही. आणि ती 5,000 कोटीची किंमत जवळपास 10,000 ते 15,000 कोटीवर जाते. ओके, आणि त्याच्यामुळं जे डॅम्स आहे ते डॅम्स बांधून पूर्ण होत नाही. डॅम बांधलं तर कॅनल तयार नाही, कॅनल बांधला तर डॅम तयार नाही. त्यामुळं ह्या जो टाइम कन्झ्युमिंग टास्क आहे त्यामुळे इट इज हॅव्हिंग अ व्हेरी हेक्टिक प्रॉब्लेम. ओके, हा खूप एक मोठा, अतिशय मोठा एक हेक्टिक प्रॉब्लेम क्रिएट होतोय. आलं लक्षामध्ये? आणि त्यामुळे आपलं इरिगेशन ऍव्हरेज वाढत नाही. आणि अलॉंग विथ दॅट देअर विल बी अ करप्शन. मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि करप्शन झाल्यामुळं इरिगेशन ऍव्हरेज ऑफ महाराष्ट्र इज ओनली रिमेन 17.2 or 3%. 17.5% हे इरिगेशन ऍव्हरेज आहे महाराष्ट्राचं मागच्या 10-12 वर्षापासून. आणि इफ जर PIL म्हणजे कोर्टात जर माहिती मागवली माहितीच्या अधिकारामध्ये, तर माहिती अशी मिळते की आमच्याकडे माहितीच नाहीये महाराष्ट्रामध्ये इरिगेशन किती एरियावर होतं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. पाटबंधारे विभाग महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांच्याकडे माहिती नाहीये की आपल्याकडे इरिगेशन एरिया किती आहे. ओके, आणि 17% जो आहे तो वर्षानुवर्ष तसाच राहिलेला आहे. किती वर्ष झाली त्याला अजून सुद्धा काय म्हणजे माप नाही. आणि इंडियाचं इरिगेशन ऍव्हरेज जवळपास 40 ते 41% आहे. ओके, त्याच्याबरोबरच धरणं बांधणे आणि त्यातनं कॅनल थ्रू इरिगेशन देणे इट इज व्हेरी टाइम कन्झ्युमिंग टास्क. मग आणि ते वेळेत पाणी मिळत नाहीये फॉर, सो पीपल आर युझिंग बोरवेल ऑर वेल. लोक काय करतात, बोरवेल किंवा वेल घेतात. सो डिक्लाइनिंग द ग्राउंड वॉटर टेबल ड्यू टू द ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑर इम्पोजिंग अँड इन्क्रीजिंग financial burden on the farmer who needs to be deepen their well and replace their pump set. Okay, on the state government who gives the subsidy burden for electricity supply and raise. बऱ्याच वेळा काय होतं ह्याच्यामध्ये,
ग्राउंड वॉटर मधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी एक्सप्लॉइट केलं जातं किंवा काढलं जातं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाले विहिरी त्या खोदल्या जातात, बनवल्या जातात आणि त्यात मध्ये पाणी उपसलं जातं. आता पूर्वी जी ग्राउंड वॉटर लेवल 100 ते 150 फुटावर पाणी लागत होतं ते आता ग्राउंड वॉटर लेवल 200, 200 फीट, 300 फीट, 400 फीट, 500 फीट, काय काय लोक 500, 500, 600, 600 फूट बोर पाडतात आणि बऱ्याच बोरला पाणी लागत नाही. एक बोर पाडायची म्हणलं ओके तरी सुद्धा 30 ते 40 हजार रुपये नुसता बोर पाडायचा खर्च येतो. त्याच्यात मोटर बसवायला 10-12 हजार रुपये खर्च, लाईट बिल, लाईटचं डॅम, हे सगळं करायचं म्हणलं तर एक बोर मधनं जर पाणी तुम्हाला बाहेर काढायचं असेल बोर पाडून तर कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. ओके आणि दुर्दैवाची गोष्ट काय आहे, तुम्ही ज्यावेळेस 2-2, 3-3, 4-4 बोर पाडता तेव्हा कुठेतरी एका किंवा 2 बोरला पाणी लागते, बाकीचा पैसा तुमचा वायाच जातो. So water pollution and degradation of water related ecosystem. Water is in the most part of the river is not fit for bathing, left alone drinking. बऱ्याच वेळा ग्राउंड वॉटर रिचार्ज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्टामिनेट असल्यामुळे जे आपलं नदीचं पाणी आहे ते पिण्यासाठी सेफच नाही. Untreated or partially treated sewage from the town, the city is being dumped into the river, and untreated or inadequately treated industrial effluent, pollutant, water bodies are also contaminating the groundwater. दुर्दैवानं काय होतं, आपल्या ज्या नद्या नाले ओढ्यांमध्ये जे गटाराचं पाणी सोडलं जातं, शहराचं जे वेस्ट वॉटर सोडलं जातं, त्यामुळे आपल्या नद्या मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन होत आहे. आता इफ यू हॅव सीन दॅट इन लास्ट 2 to 3 months when there is a second wave of COVID, कोविडची दुसरी वेव होती, तर उत्तर प्रदेशमध्ये कोरोनाचे मेलेल्या पेशंटच्या बॉड्या गंगा नदीमध्ये सोडून दिल्या. त्याला का मॅडम आहेत का बघा डिपार्टमेंटला, मला सांग असलं तर हात मार. हात बघा बसलेत का बघा, आता आलेत का, आलेत का नक्की बघा बरं, मला सांगा बरं. एकच मिनिट. ग्राउंड वॉटर कॉन्टामिनेशन अँड पोल्युशन जे मोठ्या प्रमाणामध्ये होतं नदी नाल्या ओढ्यांमध्ये, ओके, आणि त्याच्यामुळे काय होतंय, इट विल क्रिएट अ कॉन्टामिनेशन आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्टामिनेशन होत असल्यामुळं हा एक मेजर इश्यू इथं उपस्थित किंवा उत्पन्न झालेला आहे की पाणी आपलं पिण्यायोग्य राहत नाहीये. त्यामुळे बघितलं असेल तुम्ही आता प्रत्येकाच्या घरामध्ये आरओ आणि वॉटर फिल्टर लावलेले असतातच, आलं लक्षामध्ये, ठीक आहे. Wasteful use of already developed water supply, often encouraged by the subsidy and distorted incentive that influences the water use. Okay, आता wasteful use of already developed water supply, ओके, ऑफन एनकरेज्ड बाय द सबसिडी. ओके, आता बऱ्याच वेळा काय होतंय माहितीये का, ड्रीप लोक काय करतात, पाट पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वापरतात आणि ऍग्रिकल्चर मध्ये अजून एक मेजर इश्यू असा आहे की वी आर युजिंग अ लॉट ऑफ वॉटर फॉर शुगर केन ओनली. मीन्स व्हॉट एव्हर वॉटर अवेलेबल विथ अस, आपल्याकडे जेवढं वॉटर अवेलेबल आहे त्यापैकी मॅक्सिमम वॉटर इज ओनली ऍब्सॉर्ब्ड बाय शुगर केन, राईस अँड व्हीट, these major crops. सगळ्यात जास्त पाणी ऊस, त्यानंतर राईस, त्यानंतर व्हीट, आणि इफ देर इज अ समवॉट वॉटर इज रिमेनिंग देन इट कॅन बी सप्लाय टुवर्ड द ज्वार, बाजरा, ग्रीन ग्राम, ब्लॅक ग्राम. काही जर पाणी ह्या क्रॉप मध्ये शिल्लक राहिलं तर बाकीच्या पिकाला मिळतं, नाहीतर जे सगळं पाणी आहे हे असंच
एकाच क्रॉप किंवा दोनच क्रॉप पिऊन टाकतात. त्यामुळे इट इज व्हेरी यू कॅन से अनबॅलन्स अप्रोच ऑफ वॉटर. पाणी देण्याचा जो अप्रोच आहे तो खूप अनबॅलन्स आणि अनबायस आहे. रेझिंग इन अ वॉटर लॉगिंग अँड सॅलिनिटी रिझल्टिंग इन अ डिग्रेडेशन ऑफ सॉइल इन अ इरिगेटेड एरिया. लक्षामध्ये बऱ्याच वेळा वॉटर लॉगिंग होतं ओके, आणि सॉइल जे आहे त्याच्यामध्ये वॉटर लॉगिंग झाल्यामुळं बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये मीठ फुटणे किंवा क्षाराचं प्रमाण वाढणे ओके, ह्या अशा प्रॉब्लेम्स पण येतात. ते मी तुम्हाला पुन्हा सांगेन. इन्क्रीजिंग द वॉटर कॉन्फ्लिक्ट अबाउट द वॉटर राईट्स अपॉन अप्पर अँड लोअर रिपेन स्टेट्स इन अ रिव्हर. कॉन्फ्लिक्ट अबाउट द क्वालिटी ऑफ वॉटर पीपल राईट फॉर द रेन वॉटर हार्वेस्टिंग इन वॉटरशेड अगेन्स्ट द डाऊनस्ट्रीम युजर्स. ओके, बऱ्याच वेळा काय होतं, सपोज वन रिव्हर इज फ्लोईंग फ्रॉम 2 or 3 स्टेट्स. एक नदी 2-2, 3-3 राज्यामधनं वाहते आणि त्यामुळे काय होतं, मग खालची वरच्या राज्यामध्ये पडलेलं पावसाचं पाणी वरची राज्य अडवून ठेवतात, धरणं भरतात. मग खालच्या राज्यांना पाणी कमी भेटतं. मग त्यामुळं नदी वाद होतात. म्हणजे कृष्णा नदीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये वाद होता. कावेरी नदीमध्ये सुद्धा वाद होता. अशा बऱ्याच नद्यांच्या पाणी वाटपावरून वाद आहे. नॅशनल लेवलला पण आहे आणि इंटरनॅशनल लेवलला पण आहे. लक्षामध्ये द ग्रॉस इरिगेटेड एरिया does not seem to be raised in a manner that it should be given in investment of irrigation. The difference between the potential created area actually irrigated remains larger. Unseen, we bridge the gap of significant increase in agriculture production will be difficult to realize. तर काय आहे माहिती का, मोस्ट ऑफ द टाइम आपल्याकडं यू कांट हॅव ऍग्रिकल्चर इन अ प्रॉफिटेबल मॅनर if you don't have the capacity to give the irrigation. ओके, जर तुमच्याकडे पाणी देण्याची सोय नसेल तर तुमचं ऍग्रिकल्चर प्रॉफिटेबल, सेफ आणि सस्टेनेबल होणं इट इज प्रॅक्टिकली इम्पॉसिबल. in our Maharashtra 83% of agriculture is completely depending upon the rainfall. If there will be a good or ample amount of rainfall, then there will be a good agricultural production. If there will be a scarcity or dry land or any problem in a rainfall pattern, then there will be a अफेक्टिंग इन द प्रोडक्शन. ओके, जर पाणी व्यवस्थित नाही पुरलं तर प्रोडक्शन अफेक्ट होतं, आणि पाणी व्यवस्थित पुरलं तर इरिगेशन मधनं आपण खरीप आणि रब्बी 2 क्रॉप घेऊ शकतो. आणि जर पाणी नाही भेटलं तर आपण हे क्रॉप्स घेऊ शकत व्यवस्थित नाही. त्यामुळे इफ यू वॉन्ट अ स्टेबल, रिलायबल, सस्टेनेबल अँड प्रॉफिटेबल ऍग्रिकल्चर, देअर शुड बी अ सिस्टम और देअर शुड बी अ फॅसिलिटी फॉर द इरिगेशन. पाण्याची सोय ही पाहिजे म्हणजे पाहिजेच. पाण्याची सोय जर नसेल तर तुम्हाला या ऍग्रिकल्चर मध्ये प्रॉफिटेबल राहणं इकॉनॉमिकली, फायनान्शियली हे प्रॅक्टिकल पॉसिबल होत नाही. Floods are a recurring problem in many parts of the country. Degradation and catchment area and loss of flood plain to the urban development and agriculture have accumulated the intensity of flood. Okay, ठीक आहे, just a minute. ओके, तर आता तुम्ही पाहिलं असेल की ह्या वर्षी सुद्धा आणि ईच अँड एव्हरी इयर देअर विल बी अ फ्लड प्रॉब्लेम इन चिपळूण मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी साठलं. ओके, पूर आला. आता चिपळूणचं ठीक आहे कारण की ते डिप्रेशन मध्ये आहे, म्हणजे खड्ड्यामध्ये सिटी आहे आणि तिन्ही बाजूला डोंगर आहेत.
तिथं धरणं बांधणं प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये. पण जर तुम्ही सांगलीमध्ये बघितलं, कोल्हापूर रिजन मध्ये बघितलं तर सांगलीमध्ये धरणं आहेत, कोल्हापूरमध्ये धरणं आहेत, कोयना आहे. ओके, तर काय होतंय, वी हॅव टू रेग्युलेट द फ्लो थ्रू द डॅम्स मधनं पाण्याचा फ्लो तुम्हाला रेग्युलेट करावा लागेल व्यवस्थित. देन वी कॅन सॉर्ट आउट द प्रॉब्लेम ऑफ फ्लडचा प्रॉब्लेम जो आहे तो थोड्या प्रमाणात आपण कंट्रोल करू शकतो. धरणं बांधून 100% कंट्रोल होणार नाही, काही प्रमाणामध्ये कंट्रोल करता येऊ शकतो. ओके, ठीक आहे. हा फ्लड प्रॉब्लेम मध्ये 2 रिझन आहेत. एक तर नदीवर होणारे अतिक्रमण. मेनी पीपल आर कन्स्ट्रक्टिंग देअर हाऊसेस, ओके, और लँड और कमर्शियल कॉम्प्लेक्सेस और फील्ड इन रिव्हर. नदीमध्ये भराव टाकून नदीच्या कडेला घर बांधणे, तिथं जमीन घेणे, शेती करणे, नदीचं पात्र अरुंद करणे, त्यामध्ये बेसुमार वाळू उपसा करणे, या असल्या इलिगल ऍक्टिव्हिटीज मुळे नदीचं पात्र बऱ्याच वेळा अरुंद होतं. तसंच धरणामध्ये पावसाच्या पाण्यामधून आलेली गाळाची माती किंवा नदीमध्ये जी माती साठते त्यामुळे नदीचं पात्र जे आहे, पाणी ठेवायच्या कॅपॅसिटीचं पात्र ते भरून जातं आणि त्यामुळे बऱ्याच वेळा जे आहे ते पाणी जे आहे नदीपात्रातून बाहेर येतं. मग ह्याला हेवी रेनफॉल, क्लाउड बस्टिंग किंवा ग्लोबल वॉर्मिंग सगळे प्रॉब्लेम आहेतच, त्याला मी काय नाही म्हणत नाही. पण त्याच्या जोडीला मिसहँडलिंग अँड मिसमॅनेजमेंट ऑफ द ह्युमन बिंग्स, माणसानं चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या गोष्टीने केलेल्या गोष्टी पण तेवढ्याच जबाबदार आहे. इन इंडिया विथ 2.4% of the world total area has 16% of the world population but has only 4% of the total available fresh water. ओके, जगामधला जेवढं पॉप्युलेशन आहे त्यापैकी भारतामध्ये 16% लोकसंख्या राहते जगामधल्या लोकसंख्येपैकी. पण जगामध्ये जेवढं पाणी अवेलेबल आहे त्यापैकी आपल्या देशामध्ये किती आहे, फक्त 4%. ओके, ठीक आहे, कळालं का तुम्हाला, पिण्याचं पाणी. सो दिस इज क्लिअरली इंडिकेट दॅट द नीड ऑफ वॉटर रिसोर्स डेव्हलपमेंट अँड कन्झर्वेशन अँड ऑप्टिमम यूज इज मस्ट. त्यामुळं जे आता तुम्हाला सांगते, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये 97% पाणी तर समुद्रामध्येच आहे. जिओग्राफीमध्ये भूगोलामध्ये शिकला असाल, जगामध्ये जेवढं पाणी आहे त्यापैकी 97% पाणी तर समुद्रामध्येच आहे. ओके, त्यानंतर काही प्रमाणात पाणी बर्फामध्ये गोठलेलं आहे आणि पिण्यासाठी पाणी किती आहे, 2.4% जगामधलं. आता त्यापैकी जगाची लोकसंख्या जेवढी आहे त्यापैकी 16% भारतात राहतात, जवळपास 140 कोटीपेक्षा जास्त आहेत. आणि त्यामध्ये जगात जेवढं पाणी अवेलेबल राहिलेलं आहे 2.4% फक्त आहे. ओके, ठीक आहे, आपल्या देशामध्ये फक्त 4%च पाणी अवेलेबल आहे पिण्यासाठी. सो इम्पॉर्टन्स ऑफ इरिगेशन अँड वॉटर मॅनेजमेंट इज मस्ट. द इम्पॉर्टन्स ऑफ इरिगेशन in the world is well stated by N.D. Gulhati of India. Irrigation in many countries, including India, is age-old art, as old as well as civilization. But for the whole world, it is a modern science and science of survival. बघा इथे इरिगेशनला काय म्हणलेलं आहे, इट इज अ सायन्स ऑफ सर्व्हायवल. कोणतंही सिव्हिलायझेशन, कोणतीही माणसाची वस्ती आजूबाजूला नदी नाला ओढा असल्याशिवाय नाही. कोणतीही माणसाची वस्ती, माणसं राहतात ती आजूबाजूला नदी नाला ओढा किंवा पाण्याची सोय असल्याशिवाय कुठलेही सिव्हिलायझेशन होत नाही. द प्रेशर ऑफ सर्व्हायवल अँड द नीड ऑफ ऍडिशन ऑफ फूड सप्लाय आर नेसेसिटिंग रॅपिड एक्सपान्शन ऑफ इरिगेशन throughout the world, including India. The productivity of agricultural land is primarily depending upon the availability of irrigation water to the crop. The expansion of irrigation had paid a rich dividend in India. आता एक लक्षात ठेवा, इफ यू आर इन्व्हेस्टिंग इन द डॅम्स, आता तुम्ही म्हणताल सर एवढे हजारो कोटी धरणामध्ये गुंतवायचे, ओके, बट इट विल गिव्ह अ लाईफ चेंजिंग इकॉनॉमिकल, फायनान्शियल अँड सोशल चेंज इन द पीपल. एक धरण बांधल्यामुळे हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली येते, म्हणजे इरिगेशन तुम्ही देऊ शकता. त्यामुळे ज्या ज्या लोकांना ते पाणी अवेलेबल होतं ती सगळीच्या सगळी शेती इरिगेटेड होते. दुष्काळी भागातल्या लोकांना जर ते पाणी अवेलेबल करून दिलं, जे वाहून जातंय, ओके, धरणं बांधून, तर त्यांची आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होईल आणि त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने पैसा येईल. ते चांगले इरिगेटेड क्रॉप्स घेतील, म्हणजे शुगर केन, कॉटन, टोबॅको, जिंजर, ओके, आणि त्याच्यामुळं तिथली जी इकॉनॉमी आहे त्या भागामध्ये ती चांगली डेव्हलपड होईल. After independence, production registered nearly 4.52 times increase from around 50.8 million tons in 1915 to 1951 to about
230 million tons in 2007-2008. This has been mainly attributed to three factors: high yielding cereal expansion of an area under irrigated and fertilizer use. Irrigation may be considered as a major factor of modern intensive agriculture, and as it is aids in efficient use of costly fertilizer and other input besides meeting the crop water need. ठीक आहे. तर हे जे उत्पादनामध्ये जो चेंज झाला, जो 50 मिलियन टन होतं 1950-51 साली आणि 230 मिलियन टन झालं 2007-8 साली. ओके, म्हणजे जवळपास हा एक ऑन ऍव्हरेज एक 60 वर्षाचा गॅप आहे. 55 ते 60 वर्षाच्या गॅप मध्ये जवळपास उत्पादन जे आहे ते 4पट ते 5पट झालेलं आहे. आणि आता 2021 चालू आहे, जवळपास ते 300 क्रॉस केलेला आहे जवळपास ऑन ऍव्हरेज. म्हणजे हा जो इल्ड मधला चेंज आहे किंवा प्रोडक्शन मधला चेंज आहे, इट इज ओनली हॅपन बिकॉज ऑफ द इरिगेशन फॅसिलिटीज आर एक्सपांडिंग अँड फर्टिलायझर्स ऑर मॉडर्न ऍग्रिकल्चर, त्याच्यामुळे या गोष्टी चेंजेस दिसतात. ऑन द अदर हँड, improper irrigation cause a wastage of large amount of water, leaching minerals, nutrients from the root zone into a deeper layer, contaminating the groundwater and impairing the productivity of soil or yield loss may occur if insufficient water is applied. प्रमाणापेक्षा जास्त जर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दिलं गेलं, एक्सेस दिलं गेलं, तर जमिनीमध्ये जमिनीमध्ये शेवाळ तयार होतं. त्याच्यामध्ये क्षार जे आहे ते जमिनीच्या सरफेसच्या वर येऊन थांबतात. त्यामुळं जमिनीचे जे फिजिकल केमिकल ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या खराब होऊन जातात. पाण्याचं वेस्टेज होतं, तो एक खूप महत्वाचा भाग आहे. एक्सेसिव्ह ऍप्लिकेशन ऑफ वॉटर कॉज वॉटर लॉगिंग अँड इन्क्रीज इन अ हाय वॉटर टेबल or a seepage spot to develop, which may corrected only by construction of expansive drainage system. जे आहे एक्सेस पाणी बाहेर जाण्यासाठी मग तुम्हाला ड्रेनेज करावं लागतं. ड्रेनेज काय आहे ते पण मी तुम्हाला शिकवीन, पण शेवटी इन ऍडिशन ऑफ साल्ट अक्युमुलेटेड अँड अल्कली सॉइल मे ओके. तर क्षार साठल्यामुळं पीएच जो आहे तो तुमचा 8.5 पासून 9.5 इथपर्यंत असा वाढत जातो आणि युअर सॉइल विल बिकम सलाइन अल्कलाइन. देअरफॉर वी मस्ट हॅव टू लर्न हाऊ टू मेक ऑप्टिमम यूज ऑफ वॉटर टू प्रिव्हेंट एक्सेसिव्ह वेस्टेज, टू प्रोड्यूस the degradation of land and bring about improvement for maximizing the water productivity. ओके, तर आपल्याला पाण्याचा जपून सुयोग्य वापर केला पाहिजे. आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत, ओके, नरेंद्र मोदीजी यांनी काय सांगितलेलं आहे की मोर पर ड्रॉप मोर क्रॉप. ठीक आहे, थेंबाचं पाणी वाचून त्याच्यापासून जेवढं शक्य आहे तेवढं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करा. इट इज अ कंट्रोल्ड अँड मुवमेंट ऑफ वॉटर रिसोर्सेस टू मिनिमाइज द डॅमेज टू द लाईफ and the property and maximizing the efficient use. Or water management is the activity of planning, developing, distribution and managing the optimum use of resources. पाण्याचा सुयोग्य प्रमाणामध्ये वापर हा सगळ्यात मोठा की पॉइंट आहे. आणि फॉर दॅट पर्पज वी मस्ट हॅव टू थिंक अबाउट द इस्रायल हा एक वाळवंटातला देश, सर्वोत्तम पाण्याचा वापर केला जातो. सर्वोत्तम कुठलाही देश काही पेशंटली पाण्याचा वापर करत नाही जेवढा इस्रायल करतो. ओके, त्याच्यावर विषयी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, केस स्टडी ऑफ इस्रायल. इट इज अ जनरली डिफाइन्ड ऍज ऍप्लिकेशन ऑफ वॉटर. माझा आवाज ऐकू येतोय का? येस सर. ओके, मधनं मी चेक करत जाईन. ठीक आहे, इरिगेशन आपला पहिलाच टॉपिक आहे. ठीक आहे, आणि मी इंट्रोडक्शन शिकवलेलं आहे. आता मेन टॉपिक कडे जाऊया. Irrigation, it is generally defined as application of water to the soil for the purpose of supplying the moisture essential for the normal plant growth and the development. Okay, तर इरिगेशन ह्याचा अर्थ काय आहे? नदी, नाला, ओढा, विहीर, कॅनल ह्याच्या मार्फत मोटर लावून पाणी उचलून आर्टिफिशियल ऍप्लिकेशन ऑफ वॉटर टू द ग्रोथ डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट, झाडाच्या शेताला फील्डला देणे, ह्याला म्हणतात इरिगेशन. कळालं तुम्हाला इरिगेशनची डेफिनेशन? इन इरिगेशन रेनफॉल इज नॉट कन्सिडर्ड
इरिगेशन मध्ये पावसाचं पडलेलं पाणी पकडलं जात नाही, बिकॉज इट इज अ नॅचरल फेनॉमेना, इट इज नॉट अ आर्टिफिशियल फेनॉमेना. पावसाचं पडलेलं पाणी हा नॅचरल फेनॉमेना आहे, हा आर्टिफिशियल फेनॉमेना नाही. इन अदर वर्ड, इट इज द ह्युमन manipulation of hydrological cycle to improve the crop production and quality and decrease the economical effect of drought. However, broader and more meaningful definition is that irrigation is the application of water to the soil for following purposes. Okay, आता तुम्हाला इरिगेशनची डेफिनेशन कळली असेल. आपण विहिरीवर मोटर लावून जे पाणी पाजतो त्याला इरिगेशन म्हणायचं. बोरवेल काढून त्यातनं जे पाणी पाजतो त्याला इरिगेशन म्हणायचं. कॅनल मधनं जे पाणी येतं ते आपण शेताला देतो त्याला आपण इरिगेशन म्हणायचं. नदी नाल्या ओढ्यांवरनं किंवा शेततळ तळ्यातनं जर मोटर लावून पाणी उपसलं तर त्याला आपण इरिगेशन म्हणायचं. पावसाच्या पडलेल्या पाण्याला वी कॅनॉट कन्सिडर्ड ऍज अ इरिगेशन. टू ऍड द वॉटर टू द soil for supplying moisture essential for the normal plant growth and development. ओके, तर हे जे पाणी आहे हे झाडाच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात महत्वाचं असते. जर झाडाला पाणी मिळालं नाही, ऑल ऑफ यू नो दॅट इट विल बी ड्रायड आउट, ते सुकतात आणि मरतात. टू प्रोव्हाइड अ क्रॉप इन्शुरन्स अगेन्स्ट द शॉर्ट ड्युरेशनल ड्रॉट. ओके, ज्यावेळी दुष्काळ पडतो तर तो दुष्काळ पडू नये किंवा पडला तरी सुद्धा ते झाड वाळू नये किंवा मरू नये. जर तुमच्या नदी नाल्या ओढ्यांमध्ये पाणी असेल, ओके, आणि जर तुम्ही ते पाणी देऊ शकला तर दुष्काळामधनं तुमचं वाचू शकता. टू लीच आउट or dilute the excessive salt in the crop root zone, thereby providing a favorable environment in the soil profile for absorption of water and nutrient. Okay, जे क्षार आहे, जे पाणी आहे, जे एक्सेस झालं, ओके, किंवा जर जमिनीमध्ये साठली असतील तर पाणी देऊन त्या पाण्यात विरघळून ते शेतातून तुम्हाला काढता येतात किंवा लिचिंग करता येतं. हा एक फेवरेबल पॉइंट आहे, ते तुम्हाला मी सांगेन कसं केलं जातं. टू सॉफ्टन द टिलेज पॅन्स. ओके, टिलेजचे जे पॅन आहेत म्हणजे जमीन जी हार्ड झालेली असते म्हणजे ट्रॅक्टर वापरून किंवा प्लाविंग हार्विंग करून, तर ती जर तुम्हाला सॉफ्ट किंवा मऊ किंवा भुसभुशीत करायची असेल तर तुम्हाला ट्रॅक्टर वापरून ती सॉफ्ट आणि भुसभुशीत करता येऊ शकते. लक्षामध्ये, टू कूल द सॉइल अँड ऍटमॉस्फिअर देअर बाय मेकिंग मोर फेवरेबल मायक्रो एन्व्हायरमेंटल फॉर द प्लांट ग्रोथ. ओके, शेताला पाणी दिल्यानंतर आजूबाजूचं वातावरण थंड होतं, जर टेम्परेचर वाढलं असेल तर ते कमी होतं आणि झाडाच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी फेवरेबल कंडिशन निर्माण होते. त्याच्याबरोबरच अलॉंग विथ दॅट the microorganisms which are present in the soil, they will also get water for their development. त्यांना पण थोड्या प्रमाणामध्ये ओलावा मॉइश्चर काही मायक्रो ऑर्गॅनिझम्सला लागतं, सगळ्यांनाच म्हणतो मी असं नाही. ऑब्जेक्टिव्ह ऑफ इरिगेशन. The broader objective of irrigation are to increase the national income and national cash flow, to increase the labor employment, to increase the standard of living. आता लोकांचं इन्कम कसं वाढते. आता एक लक्षात ठेवा, दुष्काळी भागामध्ये लोक ज्वारी, बाजरी, तूर, मूग, मका, उडीद अशी पिकं घेतात की जे कमी पाण्यावर येतात. त्यामुळे लोकांना जास्त प्रॉफिट पण होत नाही आणि जास्त पैसे पण मिळत नाही. पण त्या दुष्काळी भागामध्ये जर कॅनलनं पाणी पोचवलं तर तिथली लोक ऊस, हळद, जिंजर किंवा फ्रुट्स, व्हेजिटेबल, ऑर्चर्ड असलं घेऊन तुम्हाला त्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये पैसे पण मिळतील आणि इकॉनॉमी पण जनरेट होईल. आणि एकदा लोकांना चांगल्या पद्धतीनं पैसा मिळायला लागला कॅश क्रॉप मधनं की ज्याला पाणी लागतं, त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण वाढेल. मॉडिफिकेशन ऑफ सॉइल अँड क्लायमॅटिक एन्व्हायरमेंट, फॉर लिचिंग ऑफ साल्ट, फॉर रिक्लिनेशन ऑफ सोडिक सॉइल, फॉर द फ्रॉस्ट प्रोटेक्शन. ओके, तर तुमच्या जमिनीमध्ये क्षार जर साठले असतील तर ते क्षार विरघळून घालवण्यासाठी ओके पाण्याचा वापर करता येऊ शकतो. ओके, ठीक आहे. धुकं पडलं असेल तर स्प्रिंकलर लावलं तर धुकं निघून जातं. टू मायटिगेट द लेसन द रिस्क ऑफ कॅटास्ट्रॉफी कॉज्ड बाय द ड्रॉट. दुष्काळ पडल्यामुळे जी झाडं वाळतात, मरतात किंवा जातात, हातात यील्ड निघून जाते, ते नुकसान आपल्याला पाणी देऊन थांबवता येतं. टू ओव्हरकम द फ्लड फूड शॉर्टेज, आणि त्यामुळं आपल्याला अन्नधान्याची गरज, कमतरता कधी भासणार नाही. टू प्रोटेक्ट द हाय व्हॅल्यू क्रॉप अँड ट्री, जे हाय व्हॅल्यू क्रॉप आहेत की ज्याच्यामध्ये मी जे नाव सांगितलं शुगर केन, टर्मरिक, जिंजर, बनाना, फ्रूट क्रॉप, त्यांना आपल्याला कल्टिवेट करता येतं. हा एक त्याच्यामधला महत्वाचा मुद्दा आहे.
टू इन्क्रीज द पॉप्युलेशन ऑफ अरिड अँड स्पेअरली पॉप्युलेटेड एरिया. ओके, ठीक आहे. दुष्काळी भागामधला जो एरिया आहे, ओके, त्यांना जर पाणी पोचलं तर त्यांचं मायग्रेशन थांबेल, ते शहरांमध्ये काम शोधायला जाणार नाहीत, तिथंच तर त्यांना शेती करायला भेटलं. ओके, तर हा एक आहे फॉर द पॉप्युलेशन अँड रिडिस्ट्रीब्युशन. ठीक आहे. आणि त्यामुळं ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे लोकांना जर शेतामध्ये थोड्या प्रमाणामध्ये जर कामं मिळाली, पैसे मिळायला लागले, तर लोक शहरामध्ये जे मायग्रेट होतात ते पण काही प्रमाणामध्ये थांबेल. नॅशनल सिक्युरिटी, सेल्फ सफिशियन्सी इन फूड ग्रेन प्रोडक्शन. आता बऱ्याच वेळा आपल्याला ऑइल सीड जे आहेत, आपले ऑइल सीड म्हणजे ग्राउंडनट, सिसॅमम, ग्रीन ग्राम, हे जे ऑइल सीड किंवा काही वेळेस पल्सेस, डाळी, ह्या दुसऱ्या देशांमधून आपल्याकडे मागवाव्या लागतात, कारण की आपल्याकडे तेवढं प्रोडक्शन नाही. हा एक आपला प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या देशावर डिपेंड राहावं लागतं या वाळींसाठी. आलं लक्षात? इम्पॅक्ट ऑफ एक्सेस वॉटर ऑर इनसफिशियंट इरिगेशन वॉटर इन द क्रॉप. आता एक लक्षात ठेवा, जसं एखादं पाणी लिमिटमध्ये देणं, मोजून देणं आणि अप्रोप्रिएट क्वांटिटी देणं जसं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, मोस्ट ऑफ द पीपल आर गिव्हिंग एक्सेसिव्ह इरिगेशन ऑर इनसफिशियंट इरिगेशन टू द क्रॉप. लोक गरजेपेक्षा, प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाणी देऊन टाकतात, एक्सेसिव्ह वॉटर सप्लाय करून टाकतात. आणि त्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा हे जे होतं वेस्टेज ऑफ वॉटर होतं एक, आणि त्याच्यामुळे जमीन पण खराब होते. अवॉइड एक्सेस ऑर इनसफिशियंट वॉटर टू द क्रॉप. गरजेपेक्षा जास्त पाणी देणं पहिल्यांदा थांबवलं गेलं पाहिजे. ओके, आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला तहान लागलेली आहे. ओके, तुम्हाला तहान लागलेली आहे आणि जर आम्ही तुम्हाला सांगितलं की 5 लिटर पाणी प्यायचंच, 5 लिटर पाणी हे प्यायचं, पिणं शक्य आहे का तुम्हाला? मग तुम्हाला तहान लागली, पण तुम्हाला तहान कितीची लागली? समजा एक ग्लास किंवा एक तांब्याभर पाण्याची लागलेली आहे, त्यात किती पाणी बसतं? एक 100-150 ml पाणी बसतं. आणि मी जर म्हटलं तुम्हाला 5 लिटर पाणी प्यायचं, तू म्हणसाल हे पाणी मला दिवसभरात सुद्धा पिऊन संपणार नाही. मग जर एक 100 ml 200 ml जर पाण्याची नीड असेल आणि इफ यू आर गिव्हिंग द 5 लिटर्स ऑफ वॉटर, जर 5 लिटर पाणी दिलं तर ते कसं मागणार? मग त्याच्यामध्ये हे जे आहे, झाडाला पाण्याची गरज समजा 1 लिटरची आहे उसाला, तर लोक तिथं 100 लिटर पाणी सोडून देत आहेत काय गरज नसताना. मग झाड त्याला 1 लिटर पाहिजे तेवढं घेतं, बाकीच्या पाण्यात काय होतं? इव्हॅपोरेशन होतं, जमिनीमध्ये मुरतं. जमिनीमध्ये मुरलं की जमिनीमध्ये क्षार जे आहेत ते पाण्याच्या सरफेसवर येतात आणि त्यामुळे सरफेस जो आहे तो सलाईन अल्कलाईन आणि बनतो. आणि वॉटर लॉगिंग झाल्यामुळं सॉइलमध्ये जे ऑक्सिजन असतो पूर्ण निघून जातो आणि CO2चं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि कार्बोनिक ऍसिड बनतात सॉइलमध्ये. आणि ते कार्बोनिक ऍसिड बनल्यामुळं झाडाची मुळं कुजायला चालू होतात. झाडाची मुळं कुजली की ऊस जो आहे तो पिवळा पडायला चालू होतो किंवा क्रॉप जे आहे ते पिवळे पडायला चालू होतात. So insufficient irrigation lead to reduction in the quality of food grain, loss in the crop yield or crop failure, poor soil environment. Okay, soil become a limiting resources due to the multivarious demand from the sector like agriculture, livestock, industry, power generation, increase the urban and rural domestic use. Okay, आता काय झालेलं आहे पोरांनो, ऍक्च्युली धरणं ज्यावेळेस बांधली गेली, ती धरणं जी होती ती पिण्याची पाणी आणि शेतीसाठी असं त्याचा वापर, इंडस्ट्री आणि शेतीसाठी. पण आता दुर्दैवाने अशी गट झालेली आहे की शेतीला पाणीच भेटत नाही. जी धरणं बांधलेली आहे ती म्हणजे खडकवासला असू दे, जायकवाडी असू दे किंवा उजनी असू दे किंवा कोयना असू दे किंवा बाकीची कुठलीही धरणं असू दे, ह्या धरणामधनं थोडंसं शेतीला पाणी मिळावं बऱ्यापैकी आणि शेती पाण्याखाली यावी अशी इच्छा होती. पण आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की लोकांना पाणी प्यायला पुरवताच नाकीनं होते. त्यामुळं पाणी लोकांना प्यायला पुरवणे आणि त्यानंतर इंडस्ट्रीला देणे आणि त्यात काय शिल्लक राहिले तर ऍग्रिकल्चरला देणे, ही अशी आता कंडिशन आहे, रिअल कंडिशन आहे. लक्षामध्ये. So the demand for the water is increasing day by day, and hence it is essential to study the water potential and contribution of agriculture, which turn to going to the feed to the growing population. ह्या जे वाढणाऱ्या लोकसंख्येला वेळेत आणि व्यवस्थित पाणी सप्लाय करणं हे आपली आताची अतिशय मोठी गरज आहे. The plant and any form of living organism cannot live without the water. Since the water is most important constitution, about 80 to 90% of the most plant cell. ओके, आता इथं बघा शेवटचा पॉइंट आहे आपला रोल ऑफ वॉटर. ओके, रोल ऑफ
वॉटर हा जो पाण्याचा वॉटरचा रोल आहे तो पाण्याचा वॉटरचा रोल जवळपास 80 ते 90% जे पाणी आहे ते आपल्या शरीरामध्ये 80 ते 90% पाणी असते. झाडाच्या शरीरामध्ये सुद्धा 80 ते 90%च पाणी असतं. कुठलाही प्लांट असू दे त्यामध्ये 80 ते 90% पाणी असते. आपल्या शरीरामध्ये 70 ते 80% पाणी असते. ओके, ठीक आहे. आणि सो आता काय रोल आहे पाण्याचा झाडाच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये, तर फिजिओलॉजिकल इम्पॉर्टंट. द प्लांट सिस्टम इट सेल्फ कंटेन अबाउट 90% ऑफ द वॉटर. द अमाउंट ऑफ वॉटर व्हॅरीज इन डिफरंट पार्ट्स ऑफ द प्लांट ऍज फॉलो. ॲपिकल पोर्शन ऑफ द रूट अँड शूट इज मोर दॅन 90%. झाडाचा जो ग्रोईंग पॉइंट आहे आणि मुळाचा जो टोक आहे त्यामध्ये 90% पेक्षा जास्त पाणी असते. इट ऍक्ट ऍज अ बेसल मटेरियल फॉर द ऑल द मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी. All the metabolic or biochemical reaction in the plant system need a water. सगळ्या झाडांच्या ज्या मेटाबॉलिक फिजिओलॉजिकल बायोकेमिकल प्रॉपर्टीज असतात सर्वांना पाण्याची अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. म्हणजे रेस्पिरेशन असेल, हार्मोनल सिक्रेशन असेल, फोटोसिंथेसिस असेल. इट प्ले अ इम्पॉर्टंट रोल इन रेस्पिरेशन अँड ट्रान्सपिरेशन. जसं आपण श्वासोश्वास घेतो, ऑक्सिजन घेतो आणि CO2 सोडतो, तसं झाड CO2 घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. आणि झाड जेवढं पाणी ऍब्सॉर्ब करतं 99% पाण्याचं ट्रान्सपिरेशन होतं आणि त्याच्यामुळे झाडाचं टेम्परेचर रेग्युलेट होतं आणि झाडाच्या मुळापासून न्यूट्रिएंट झाडाच्या पानापर्यंत जातात. इट प्लेज अ इम्पॉर्टंट रोल इन फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस मध्ये सुद्धा हा एक अतिशय इम्पॉर्टंट किंवा महत्वाचा रोल जे आहे ते झाड पार पाडतात. इट सर्व ऍज अ सॉल्व्हंट इन सॉइल अँड प्लांट न्यूट्रिएंट. ओके, हे जे आहे इट विल ऍक्ट ऍज अ सॉल्व्हंट. ठीक आहे, हे एक प्रकारचं सॉल्व्हंट म्हणजे प्लांट न्यूट्रिएंट याच्यामध्ये विरघळतात. आफ्टर दे आर गेटिंग प्लांट न्यूट्रिएंट्स आर फर्स्ट डिसॉल्व्ड इन द वॉटर अँड दे आर अवेलेबल टू द प्लांट. ओके, तर इट served as a solvent म्हणजे in the soil there are nutrients are present but nutrients cannot absorbed by the plant directly. तुम्हाला जर सांगितलं कोरडी भाकरी किंवा नुसतं बिस्किट खावा, तुम्ही 1 खाचाल, 2 खाचाल, 3 खाचाल, नंतर तुमचं घास फिरेल, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. ठीक आहे, सॉइल मध्ये असणारे न्यूट्रिएंट इट कॅनॉट बी ऍब्सॉर्ब्ड बाय द प्लांट directly. It should be first dissolved into the water and then it can be absorbed by the plant. It also acts as a carrier of plant nutrient from the soil to the planting system. Okay, ते जे आहे हा एक कॅरियर म्हणून ऍक्ट होतो of the plant nutrient from soil to planting system. It maintains the plant temperature through the transpiration. ओके, आणि ट्रान्सपिरेशन झाल्यामुळं आपण म्हणतो सर 99% पाणी वाया जाते. हो, जातच. त्यामुळं झाडाचं टेम्परेचर मेंटेन होतं. आपल्या जर बॉडीचं टेम्परेचर वाढलं तर आपण काय करतोय, फॅन लावतोय, एसी लावतोय, कूलर लावतोय, थंड पाणी पितोय, सावली जाऊन बसतोय. झाडानं काय करायचं, ते कंटिन्युअसली उन्हामध्ये असते. त्याला टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी फक्त एकमेव ऑप्शन आहे. इट हेल्प्स टू कीप द प्लांट इरेक्ट बाय मेंटेनिंग द प्लांट टर्जिडिटी. ओके, ठीक आहे, प्लांटची टर्जिडिटी म्हणजे जे टवटवीतपणा आहे, फ्रेशनेस आहे, ग्रीननेस आहे, ते मेंटेन करण्यासाठी सुद्धा पाणी लागतं. इट हेल्प इन ट्रान्सपोर्टिंग ऑफ मेटाबॉइल्स फ्रॉम सोर्स टू सिंक. जे शरीरामध्ये अन्न तयार होतं पानांमध्ये होतं ते मुळापर्यंत पोहोचवायचं आणि मुळांपासून जे ऍब्सॉर्ब केले न्यूट्रिएंट आहे ते पानापर्यंत पोहोचवायचं. हे सगळं काम पाणीच करतं. आता इकॉलॉजिकल इम्पॉर्टंट, इट हेल्प्स टू मेंटेन द सॉइल टेम्परेचर. ओके, सॉइलचं टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम सुद्धा पाणीच करतं. इट हेल्प्स टू मेंटेन द साल्ट बॅलन्स. साल्ट क्षाराचा जो बॅलन्स आहे सॉइल मधला, ओके, ते सुद्धा मेंटेन करण्याचं काम पाणीच करतं. इट रिड्यूस द सॅलिनिटी अँड अल्कलाइनिटी. ओके, मातीमध्ये सलाईन अल्कलाइन जे क्षाराचं प्रमाण आहे ते कमी जास्त करण्याचं काम पण पाणीच करतं. कसं करतं ते पुढच्या लेक्चर मध्ये शिकवणार आहे, शेवटी आहे. ओके, इट इन्फ्लुएन्स द वीड ग्रोथ. ओके, आता पाण्यामुळं गवत पण उगवून येतं, हा एक निगेटिव्ह पॉइंट आहे, पण आहे तो आहेच. इट इन्फ्लुएन्सिंग द ऍटमॉस्फेरिक वेदर. जे ऍटमॉस्फेरिक वेदर आहे किंवा जे मायक्रो क्लायमेट आहे एखाद्या झाडाच्या आजूबाजूच्या 2 मीटर हाईट पर्यंत जे क्लायमेट ते सुद्धा मेंटेन. इट हेल्प इन अ बेनिफिशियल मायक्रोब्स. जे बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, ठीक आहे, त्यांची वाढ, त्यांची ग्रोथ, बाकी कुठल्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमला मॉइश्चर पाहिजे.
इट इन्फ्लुएन्सिंग द पेस्ट अँड डिसीज अटॅक. आता जर पाणी एक्सेस दिलं गेलं आणि डम्प क्लायमॅटिक कंडिशन झाल्या तर पेस्ट आणि डिसीजचा अटॅक पण वाढतो. इट सपोर्ट द ह्युमन अँड ॲनिमल लाईफ. ओके, इट सपोर्ट द ह्युमन अँड ॲनिमल लाईफ. एक स्लाइड संपली. इट हेल्प इन अ लँड प्रिपरेशन लाईक प्लाविंग, पडलिंग. ओके, आता बऱ्याच वेळा जर जमीन जास्त हार्ड झाली, दोनच पानं आहेत ना, पुन्हा सांगतो. ओके, तर हार्ड झाली असेल तर बऱ्याच वेळा नांगरानं जमीनला कडक आली आणि नांगर चालायला हार्ड जायला लागलं तर तिथं सुद्धा थोडंसं पाणी सोडून लाईट केलं जातं. किंवा पडलिंग, भाताच्या शेतामध्ये वी आर मिक्सिंग अ सॉइल विथ वॉटर. ओके, सॉइल आणि वॉटरचं आपण एक मिक्सचर तयार करतो. ओके, म्हणजे दलदल तयार करतो फॉर ट्रान्सप्लांटिंग ऑफ राईस सीडलिंग. इट हेल्प टू इन्क्रीज द इफिशियन्सी ऑफ cultural operation like weeding. ठीक आहे,